सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. उपस्थित असलेले सर्वच प्रमुख मान्यवर, या लॉजचे मालक सन्मान्य गोबाटीजी, माझ्या भारतीय जनता पक्षाचे माझे सर्वच प्रमुख सहकारी, वाबे वैभववाडीच्या नगराध्यक्षा माहिलकर, उपस्थित असलेले सर्वच वडीलधारी मंडळी, बंधूंनो, भगिनींनो आणि माझे सर्व मित्र, सर्वात प्रथम मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करीन की या कार्यक्रमासाठी यासाठी मला उशीर झाला. कारण का सकाळीच आम्ही देवगडमध्ये मिसळ महोत्सवाचं आयोजन केलेलं आणि त्याचं उद्घाटन केल्यानंतर मी इथे आपल्या इथे येऊ शकलो. म्हणून थोडं जरा कार्यक्रमामध्ये तिथे उशीर झाला असल्यामुळे आपल्या इकडे उशीर झाला. म्हणून आपल्याला मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करीन. आपण हा कार्यक्रम माझ्या सोयीनुसार लावला त्याहीसाठी मी आपले आभार मानेन की आपला आग्रह होता की मी या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी यावं. खरं म्हटलं तर हे लॉज असेल, हॉटेल असेल, रेस्टॉरंट बिझनेस असेल, सन्मान्य राणे साहेबांनी राजकारणामध्ये काम करत असताना त्यांनी नेहमीच आम्हाला सांगितलं की नुसतं राजकारणी होऊ नका, राजकारणाबरोबर व्यवसायही करा, जेणेकरून तुम्ही राजकारणाला व्यवसाय बनवणार नाही. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण, आमचे कुटुंब पहिल्यापासूनच या हॉटेल लाईनमध्ये होतो आणि म्हणून अशा पद्धतीच्या हॉटेल चालवायचे कसं, ह्याचं काय शहरामध्ये महत्त्व असतं, या सगळ्या गोष्टीच्या थोडा अभ्यास मला या निमित्ताने आहे. आज आमच्या वाबे वैभववाडीमध्ये आपण ह्या आमंत्रण नावाचं लॉज आपण उघडलं. आपलं लोकेशन चांगलं आहे आणि हायवेला लगत असल्यामुळे मला विश्वास आहे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना आमंत्रण न देता आपल्या लॉजवर येतील
आणि आपल्या व्यवसायाला हातभार लावतील एवढा मला विश्वास आहे. कारण का शेवटी हॉटेलचं लोकेशन हे फार महत्त्वाचं असतं. आणि आमच्या वैभववाडीमध्ये असो किंवा सिंधुदुर्गामध्ये कोकणातल्या लोकांना जेवणाची फार आवड आहे. म्हणून तुम्ही जेवणाच्या क्वालिटीवर तडजोड करू नका. तिथे तडजोड नाही केली तर सर्वात जास्त ऑर्डर तुम्हाला या खालच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयातूनच मिळतील. पण मी तुम्हाला ह्या निमित्ताने विश्वास देईन की प्रत्येक ऑर्डरचे बिल आम्ही निश्चित पद्धतीने पेमेंट करू. हे कुठे कमी जास्त राहणार नाही. फक्त मला समाधान या गोष्टीचं आहे की आपण मुंबईमध्ये असतात पण आपण इथे येऊन माझ्या वैभववाडीमध्ये वाबे वैभववाडीमध्ये आपण एक हॉटेल चालू करताय. म्हणजे हे आमच्यासाठी अतिशय सकारात्मक गोष्ट आहे की लोकांना आमच्या वैभववाडीमध्ये, आमच्या देवगडमध्ये, माझ्या सिंधुदुर्गामध्ये व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पावलं टाकायची वाटतात. हे आमच्यासाठी फार सकारात्मक गोष्ट आहे. आणि ह्याच गोष्टी राणेसाहेबांनी आम्हाला पहिल्याच दिवसापासून राणेसाहेबांचा प्रयत्न असतो की सिंधुदुर्गामध्ये येणारे लोक राहून दे, ठीक आहे, सिंधुदुर्गामध्ये येणाऱ्या लोकांना व्यवसाय कसा उभा करता येईल किंवा सिंधुदुर्ग हे गुंतवणुकीच्या दृष्टिकोनातून आकर्षित केंद्र कसं बनेल त्यासाठी त्यांचा नियमित प्रयत्न राहिला. आणि आपल्यासारखे लोक तिथे येत आहेत. आमचे तावडे जी एक आहे त्यांनी इथे चांगला मॉल तिथे चालवत आहे, त्यांनाही प्रतिसाद चांगला आहे. आपण इथे लावून निवडलेलं आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये चांगल्यातले चांगले आपल्यासारखे लोक आमच्या सिंधुदुर्गामध्ये येतील आणि इथे पर्यटनाला चालना देतील, व्यवसायाला चालना देतील. त्यासाठी माझ्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहे. जास्त वेळ घेणार नाही कारण का फार उशीर झाला आहे. दुपारचे जवळपास 3 वाजलेले आहे. पण आपल्या आमंत्रण या लॉजला मी मनापासून माझ्याकडून आणि माझ्या सहकाऱ्यांकडून आणि माझ्या कुटुंबाकडून मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.